ते एका पक्षाचे नसून उत्तुंग असं व्यक्तिमत्व होतं, ज्यांनी भारत देशाची ओळख जगभरात करून दिली, अणुचाचणी घेऊन भारत देश हा शस्त्र आणि शास्त्रयुक्त आहे हे कवीपणाचा नेता आपल्यातून आज हरपलेला आहे. मित्र असं म्हणेन, बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्यात एक साम्य होतं की दोघं या देशाविषयी अखंडाचं प्रेम, आणि त्यांच्यामुळेच शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची ही युती सुद्धा चित्काळ टिकली, असे हे महान नेते आपल्यातून काल गेलेले आहेत. त्यांच्या जाण्यानं निश्चितच या देशाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, उमरगाव लोहारा तालुका शिवसेना पक्षाच्या वतीनं, या जिल्ह्याचे लाडके खासदार रवींद्रजी गायकवाड, भारत शिक्षण संस्था उमरगा या सगळ्या परिवाराच्या वतीनं आणि उपस्थित जणांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आपल्याकडे फक्त अष्टपैलू असं आपण म्हणतो, म्हणजे आठ अवधानं असावी एवढे पैलू. शतपैलू असलेला हा मनुष्य 1947 साली फाळणी झाली, त्या फाळणीचं सगळं दुःख त्यावर त्यांनी एक कविता लिहिली. अतिशय हृदयस्पर्शी कविताच्या अक्षरशः असं भडभडून येतं, पण शेवटी ते सांगितलं, ठीक आहे देश स्वातंत्र्य आम्ही मान्य करतो, पण आम्ही कधी ना कधीतरी पुन्हा हा सगळा भारत अक्षर करतो. त्याचं व्यक्तिमत्व इतकं मोठं होतं की पहिले पंतप्रधान म्हणजे जवाहरलाल नेहरू ते पंतप्रधान, ते खासदार, सगळ्यात तरुण खासदार अटल बिहारी वाजपेयी. त्यांची जी काही एक दोन भाषणं झाली ती भाषणं अशी की नेहरूंना चिमटे तर काढायचे पण त्यांना राय येणार नाही असं बघायचं. ते ऐकून ते इतके खुश झाले, शेवटी हस्तांतरण करून म्हणाले की तुम्ही आमच्या देशाचे पहिले पुढचे पंतप्रधान. हे भाषिक त्यांनी खेळावेळेला करून ठेवले होते, आणि शिष्टमंडळामध्ये त्यांना इंग्लंडला घेऊन गेले, आणि इंग्लंडला घेऊन गेल्यानंतर त्याची सगळ्या पंतप्रधानांची भेट घेऊन दिली इंग्लंडच्या, आणि त्यांना सांगितलं की आमच्याकडे सगळ्यात तरुण आणि सगळ्यात निष्ठावान असे हे कार्यकर्ते राहणार नाही. गेल्या 11 वर्षापासून त्याच्याशी देशाशी काही संबंध नव्हतं, पण देशात आज आपल्याला असं दिसतंय की बाबा त्यांच्याबद्दल जे उत्तुंग प्रेम आपल्या मनात आहे ते कायम राहणार आहे. वाजपेयीने एका कवितेत म्हटलेलं आहे, बहुत से क्या डरना है लौट के आऊंगा. मी परमेश्वरच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की अशा भारत मातेच्या महान सुपुत्रास परमेश्वरा परत आमच्या ताण, एवढी मी त्यांच्याबद्दल बोलून मी वेंबारगाव व्यापारी महासंघाचे तर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. वाजपेयी अच्छे आदमी थे, जाति भेद और सब धर्म को लेकर चलते थे, और हिंदुस्तान की पाकिस्तान जुल के लोग रहना इस ख्याल के आदमी थे. यहाँ सभा बहुत बड़ी सभा हुई थी भारत विद्यालय के मैदान में, और मैं एक उनके सम्मान में छोटी सी कविता पढ़ा था, बहुत खुश हुए थे. क्या है कविता? वाजपेयी आप हो शेर हिंदुस्तान, मिलत हिंद पर आपका एहसान, आप साहेब किरदार और खुश बयान, काफिर की नज़र है अपने देश पर, काफिर के माने रशिया. वाजपेयी मेरे भाई बचाओ आन, आप हो शेर हिंदुस्तान. ये कविता पढ़ा था, बहुत खुश हुए थे, और मुझे कहीं भी नज़र आए मिले तो महाराष्ट्र के काजी बोलते थे.